Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve Be the Best Poems English Workshop. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला बी द बेस्ट कवितेचे वर्कशॉप सोडून दाखवणार आहे. मी आहे सपना टीचर. तर आपण आता पहिला प्रश्न बघतोय. Read the words names given below. Put the big sized bigger ones in the big circle and smaller ones in the smaller circle. तुमच्या लक्षात आलं असेल समोर दोन सर्कल दिसतात, एक मोठा आणि एक छोटा आहे. तर इथे जे आपल्याला वर्ड्स दिलेले आहेत ते वर्ड सुद्धा आपल्याला साईजनं मोठे साईजनं छोटे अशा अर्थाचे आहे. जसं की मस्की हा एक मासा आहे, पण तो कसा मोठा असतो, सो बिग आहे. ट्री पण बिग असतो, झाड मोठं असतं बी. पाईन हा सुद्धा वृक्ष आहे, तो बिगच आहे. लेक म्हणजे तळ, तर ते सुद्धा मोठं, ते पण बिग. बास म्हणजे छोटासा मासा असतो, तो स्मॉल असतो. बुश म्हणजे झुडूप, तेही छोटं असतं झाडाच्या तुलनेत. हायवे म्हणजे मोठा हायवे असतो, रस्ता असतो चारपदरी, तर तो बिग असतो. स्क्रब म्हणजे झाडी आलेली असतात छोटी छोटी, ती झुडपं, झाडी झुडपं असतात ना छोटी ती, तर ते छोटेच असतात. रील्स म्हणजे पाण्याचा ओहळ, तर तो छोटाच असतो. सन म्हणजे खूप मोठा आहे, तो बिग आहे. आणि स्टार म्हणजे आपल्याला लांबनं ते छोटे छोटे तारे दिसतात, सो ते स्मॉल आहेत. आणि ट्रेल्स म्हणजे अरुंद पायवाट, तर ती सुद्धा छोटीच असते, सो स्मॉल आहे. तर आपण त्यांना दोन सर्कलमध्ये टाकूया या शब्दांना. सो या छोट्या सर्कलमध्ये स्क्रब, रील, बुश, बास, स्टार आणि ट्रेल, आणि मोठ्या सर्कलमध्ये पाईन, सन, हायवे, लेक, ट्री आणि मस्की. Question number 2. Form groups of 4. Read each stanza in the poem turn by turn. आता आपल्याला काय करायचंय, 4 जणांचा गट तयार करायचा वर्गातल्या, आणि प्रत्येक स्टांजा हा आपण एकामागून एक म्हणायचा आहे. जसं की एक झाला गट की दुसरा गट, दुसरा आला की तिसरा गट. तर आपण एकदा हा एक कवितेचे स्टांजा म्हणून घेऊयात. तर स्टांजा म्हणजे काय, कवितेतली कडव्यांना स्टांजा असं म्हणतात. बी द बेस्ट, बी द बेस्ट इफ यू कांट बी अ पाईन on the top of the hill, be a scrub in the valley, but be the best little scrub by the side of the rill. Be a bush if you can't be a tree. If you can't be a bush, be a bit of the grass and some highway happier make. If you are a muskie, then just be a bass, but the liveliest bass in the lake. We can't all be captains, we have got to be crew. There's something for all of us there. There's big work to do and there's lesser to do, and the task you must do is the near. If you can't be a highway, then just be a trail. If you can't be the sun, be a star. It isn't by size that you win or you fail. Be the best whatever you are. Douglas Mullard. So 4 स्टांजांमध्ये ही पोएम आहे. त्याचं मार्जिन क्वेश्चन्स आन्सर पण मी लिहिले, त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ तुमच्यासाठी करून तुम्हाला व्हिडिओ पाठवेल. थर्ड क्वेश्चन आहे, फाइंड अँड राईट द पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोएम. आता कवितेचा हे जे रायमिंग पेअर्स आहे, रायमिंग पेअर्स म्हणजे माहिती तुम्हाला मी खूपदा सांगितलं की प्रत्येक स्टांजाचा शेवटचा, कवितेच्या ओळींचा शेवटचा शब्द तो बघायचा आणि यमक जुळवणार आहे. म्हणजे काय, एकदा स्पेलिंगमध्ये साधर्म्य, जसं रिल, हिल मध्ये साधर्म्य, आर काढला, एच काढला तर सेम स्पेलिंग आहे पुढचं, किंवा उच्चारांमधलं साधर्म्य, त्याने रायमिंग वर्ड्स पेअर्स बनतात. तर आपण आता इथे हे रायमिंग पेअर्स लिहून घेऊयात. 4 स्टांजा आहेत आणि 4 रायमिंग पेअर्स आहेत. हिल, रिल, बी, ट्री, ग्रास, बास आणि मेक आणि लेक. सगळ्यांचे स्पेलिंग सारखे आहे. क्वेश्चन नंबर 4. कम्प्लीट द फॉलोइंग विथ अप्रोप्रिएट वर्ड्स, फ्रेजेस फ्रॉम द पोएम. फर्स्ट वन इज डन फॉर यू. तुम्हाला काय करायचंय, रिकाम्या जागा भरा, सारखंच करायचं, पण आपल्याला कवितेतनं एक तर शब्द घ्यायचे किंवा फ्रेजेस घ्यायचे. तर इथे आपल्याला काय कवितेचे ओळी बघूयात. इफ यू कांट बी अ पाईन, बी अ स्क्रब. इफ यू कांट बी अ ट्री. आता इथे आपल्याला ही ओळ पूर्ण करूयात. तर मी तुम्हाला सलग लिखाणच लिहून देते ह्याचं. हे आपण कवितेतनंच घेतलं असल्यामुळे फारसं काही अवघड नाहीये. सो फर्स्ट इज, इफ यू कांट बी अ पाईन, बी अ स्क्रब. हे पहिलं आपल्याला करून दिलं. सेकंड बघा, इफ यू कांट बी अ ट्री, बी अ बुश. अंडरलाईन करून घ्या म्हणजे कळतं उत्तर लिहिलंय. थर्ड आहे, इफ यू आर अ मस्की, बी अ बास. तर इफ यू आर मस्कीच्या खाली अंडरलाईन करा. 4, इफ यू कांट बी अ कॅप्टन, यू कॅन बी अ क्रू, इन अ क्रू. तर यू कॅन बी इन अ क्रूला अंडरलाईन करा.
फिफ्थ आहे इफ यू कांट बी अ हायवे बी अ ट्रेल. तर इफ यू कांट बी अ हायवेला अंडरलाईन करा. अँड सिक्स इफ यू कांट बी द सन बी अ स्टार. सो बी अ स्टारला एक अंडरलाईन करा. म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपण वर्ड्स किंवा इथे फ्रेजेस टाकून आपण हे सेंटेन्सेस कम्प्लीट केलेले, लाईन्स कम्प्लीट केलेल्या आहेत. क्वेश्चन नंबर 5 राईट वेदर द फॉलोइंग आर ट्रू ऑर फॉल्स. म्हणजे आपल्याला या खालचे जे ओळी दिलेल्या आहेत एक तर त्या खऱ्या आहेत की खोट्या सांगायचं आहे. ऑल मस्ट बी द कॅप्टन्स ऑफ द टीम. म्हणजे सगळेच टीमचे कॅप्टन असतात. आता मी फक्त अर्थ सांगते, माझी उत्तर येते. सेकंड आहे बी अ बिट ऑफ ग्रास कॅन मेक द हायवे हॅपियर. की थोडंसं गवत सुद्धा हायवेला प्रसन्न करतं. थर्ड वी विन ऑर फेल डिपेंडिंग अपॉन साईज ऑर पोझिशन. आपण हरणं किंवा जिंकणं आपल्या आकारावर अवलंबून असतं. अँड फोर अ स्क्रब इज फाउंड ऍट द टॉप ऑफ द हिल. आणि जी झुडपं आहेत ती आपल्याला अगदी टेकडीच्या वरती माथ्यावर भेटतात. फिफ्थ इफ युअर वर्क इज नॉट इम्पॉर्टंट डोंट डू इट. जर तुमचं काम महत्वाचं नसेल तर करू नका. अँड सिक्स व्हॉट एव्हर जॉब यू हॅव डू युअर बेस्ट. आणि काही काम मिळालं तरी तुमचं सर्वोत्तम द्या. त्यातल्या कोणत्या ओळी योग्य अयोग्य ते आपण आता लिहूया. सो आन्सर्स ऑल मस्ट बी द कॅप्टन्स ऑफ द टीम. तर हे फॉल्स आहे कारण अशक्य सगळे कॅप्टन्स असणं. सेकंड अ बिट ऑफ ग्रास कॅन मेक द हायवे हॅपियर. ट्रू आहे. थर्ड वी विन ऑर फेल डिपेंडिंग अपॉन साईज ऑर पोझिशन. हे चुकीचं आहे कारण छोटी मुंगी सुद्धा हत्तीला हरवू शकते. फोर अ स्क्रब इज फाउंड ऍट द टॉप ऑफ द हिल. हे पण चुकीचं आहे. फिफ्थ इफ युअर वर्क इज नॉट इम्पॉर्टंट डोंट डू इट. हे पण चुकीचंच आहे. फॉल्स. क्वेश्चन नंबर 6 व्हॉट एव्हर जॉब यू हॅव टू डू युअर बेस्ट. आणि हे ट्रू आहे. क्वेश्चन नंबर 6 राईट एन अप्रिसिएशन ऑफ द पोएम विथ द हेल्प ऑफ पॉइंट्स गिव्हन बिलो. अप्रिसिएशन ऑफ पोएम म्हणजे आपण इथे कवितेचा रसग्रहण करतो मराठीमध्ये म्हटलं तर. पण इंग्लिशमध्ये अप्रिसिएशन ऑफ पोएम हा क्वेश्चन इतका इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला हमखास 5 मार्कांसाठी येतो 9वीला 10वीला. आणि अशा वेळी तुम्हाला ते मार्क हक्काचे मिळवायचे असतात. आणि तुम्ही जर समजून घेतलं की नेमकं काय काय पॉइंट्स अप्रिसिएशन ऑफ द पोएम मध्ये येतात तर मग तुमच्यासाठी खूप सोपं होणार आहे. द टायटल ऑफ द पोएम इज रिटन बाय. कोणी लिहिली कविता. द पोएम हॅज डॅश डॅश स्टॅन्झा. किती स्टॅन्झाज आहेत तर 4 आहेत. ईच स्टॅन्झा हॅज डॅश डॅश लाईन्स. किती लाईन्स आहेत प्रत्येक ओळीमध्ये. क्वेश्चन नंबर 4 द लाईन्स दॅट राईम इज इन ईच स्टॅन्झा आर. रायमिंग झाले. द पोएट कम्पेअर्स बिग थिंग्स विथ. कशाबरोबर कवी मोठ्या गोष्टींना कम्पेअर करतोय. क्वेश्चन 6 डॅश डॅश इज अ रिपीटेड एक्सप्रेशन इन द पोएम. कोणती लाईन रिपीटेड आहे याच्यामध्ये. आणि 7 द लाईन आय शॅल ऑलवेज रिमेंबर इज. कारण कोणती वेळ तुम्ही कायम लक्षात ठेवाल ओळ. सो आता मी ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. व्यवस्थित लिहून घ्या. ओके क्वेश्चन सोडूयात आपण. द टायटल ऑफ द पोएम. टायटल म्हणजे काय. कवितेचं शीर्षक काय. बी द बेस्ट. सेकंड द पोएम इज रिटन बाय डॉग्लस मुलॅक. थर्ड द पोएम हॅज 4 स्टांझाज. ईच स्टांझा हॅज 4 लाईन. 4 ओळींचा 4 ओळी प्रत्येक स्टांझामध्ये. 5 द पोएट कम्पेअर्स बिग थिंग्स विथ स्मॉल थिंग्स. अँड माझं उलटं पलटं झालंय 5 आणि 4 म्हणून असे नंबर आले. द लाईन्स दॅट राईम इन ईच स्टांझा आर फर्स्ट अँड सेकंड थर्ड अँड फोर्थ. म्हणजे कोणते कोणते लाईन रायमिंग आहे ते विचारले. इफ यू कांट बी इज रिपीटेड एक्सप्रेशन इन द पोएम. इफ यू कांट बी हे काय रिपीटेड एक्सप्रेशन आहे. अँड 7 द लाईन आय शॅल ऑलवेज रिमेंबर. मला लक्षात राहणारी ओळ मी लिहिली. बी द बेस्ट ऑफ व्हॉट एव्हर यू आर. तुम्ही काही असाल कुणी असाल पण कसे असाल. बी द बेस्ट करा. कोणतेही काम असेल तर हे ओळ जी मला ती फार आवडलेली आहे. माझ्या लक्षात राहील. तुमच्या कोणती ओळ लक्षात राहील तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या उत्तरांमध्ये पण लिहा. क्वेश्चन नंबर 7 आहे रीड द गिव्हन एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम द पोएम लिटल ड्रॉप्स ऑफ वॉटर बाय जुलिया फ्लेचर कार्नी. लर्न इट अप, सेट इट टू अ ट्यून अँड एन्जॉय सिंगिंग इट. यू मे आस्क युअर टीचर टू हेल्प यू. आता या कवितेच्या ओळी आहेत पण आपल्याला त्यांनी सांगितलं की तुम्ही चाल लावा कवितेला आणि मजा घ्या. तर आपण कविता म्हणूयात. Little drops of water, little grains of sand, make the mighty ocean and the pleasant land. Little deeds of kindness, little words of love, help you make earth happy like the heaven above. तर आपण अशा प्रकारे ही कविता म्हटली. मी प्रयत्न केला. तुम्ही खूप सुंदर प्रयत्न करू शकता माझ्यापेक्षाही मला माहिती आहे. तर आपण आता इथे काय म्हटलं. एन्करेज स्टुडंट्स टू डिस्कस फ्रीली ऑल पॉइंट्स इन डिटेल्स. टीचर मे एक्सप्लेन मोर अबाउट अप्रिसिएशन ऑफ द पोएम. तर आपण अशा प्रकारे कवितेचं अप्रिसिएशन करू शकतो. कविता म्हणू शकतो. मजा घ्या. अभ्यास करा छान. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओला शेअर करा मित्रमैत्रिणींना. त्यांचाही फायदा होते. आणि सपना होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय. टेक केअर.